नमस्कार, परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे उगाच काहीतरी आपलं. आणि आज मी करणार आहे स्टोन पेंटिंग. आणि हे स्टोन्स मी लास्ट जेव्हा देवकुंडच्या ट्रिपला गेली होती तेव्हा तिथल्या एका नदीतून, म्हणजे असं झऱ्यासारखं होतं, तिथून मी उचलून आणले आणि त्याच्यावर मी आज पेंटिंग करणार आहे. तर चला बघूया मी कसं करते.
आहे.